प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर। गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सालाबाद प्रमाणे प्रति शिर्डी येथील श्री साई पालखी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी आली। यावेळी आमदार दीपक केसरकर आणि सौ पल्लवी केसरकर यांच्या हस्ते साई पादुकांचं पूजन करण्यात आलं। यावेळी कार्यकर्त्यांनी केसरकरांना पुन्हा मंत्रीपद मिळो असं गाऱ्हाणं घातलं। Gracias.